या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। कोल्हापूर वैभववाडी रेल्वेसाठी 3244 कोटींची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली आहे। या अर्थसंकल्पातून कोकणच्या विकासाला बळ मिळणार असल्याचं ते म्हणाले। सिंधुदुर्गात गेल्या 25 वर्षांपासून ठराविक चेहरे सत्तेत आहेत। जिल्हा परिषदेच्या निधीतून स्वतःची घरं भरणारे सत्ताधारी आता लोकशाहीचा गळा आवळून निवडणुका बिनविरोध करण्याचा घाट घालतायत, असा खळबळजनक आरोप ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केला। मुंबई गोवा महामार्गावर पिंगुळी टेंब इथं भीषण अपघातात 62 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला। आशा सोनूधरी असं मृत महिलेचं नाव असून रस्ता ओलांडत असताना एका भरधाव कारनं त्यांना धडक दिल्यानं हा अपघात घडला। आंबोलीत समाजकंटकाकडून भाजप उमेदवारांच्या बॅनरला काळं फासल्याची घटना निषेधार्ह आहे। आमची मैत्रीपूर्ण लढत होत असली तरी आम्ही एक कुटुंब आहोत, अशी भावना शिवसेनेकडून व्यक्त करण्यात आली। आपल्या समोर कोणाचंच आव्हान नसून ठाकरे शिवसेनेची ही शेवटची निवडणूक आहे, अशी टीका शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी केली आहे। उद्धव ठाकरेंना सतीश सावंतांचं महत्त्व कळलं नाही, त्यांची कामं त्यांनी केली नाहीत, त्यामुळे सतीश सावंत यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतला असल्याचं मंत्री नितेश राणे म्हणाले। वैभववाडी तालुक्यात ठाकरे शिवसेनेला धक्का बसलाय। भुईबावडा पंचायत समितीतील ठाकरे शिवसेना पुरस्कृत अपक्ष उमेदवार वसंत मोरे यांनी भाजपचे उमेदवार देवानंद पालांडे यांना पाठिंबा दिला। विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ हे निष्ठावंत कार्यकर्ते असून जनता त्यांच्या पाठीशी राहील असा विश्वास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी व्यक्त केलाय। त्यांच्या प्रचारार्थ तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघात त्यांनी सहभाग घेतला। सतीश सावंत व्यासंगी अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत। भाजपात प्रवेश करणाऱ्यांपैकी त्यांचं स्थान वरचं आहे, त्यांचं मार्गदर्शन घेत राहू असं मत भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केलंय। ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या पक्षातच न्याय मिळत नाही, म्हणून ते कार्यकर्ते भाजपात येत आहेत, असा आरोप भाजपचे माजी तालुकाध्यक्ष नासिर काझी यांनी केलाय। समज गैरसमजातून त्यावेळीचा निर्णय झाला असं म्हणत सतीश सावंतांनी भाजपातील प्रवेश का केला याची कारणं सांगितली आहेत। झारापमधील अपक्ष उमेदवाराचं 6 वर्षांसाठी निलंबन करण्यात आलंय, तर सुकळवाडमधील अपक्ष उमेदवारांशी शिवसेनेचा संबंध नाही, असं शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी स्पष्ट केलंय। कणकवलीत अजित पवारांना पालकमंत्री नितेश राणेंनी श्रद्धांजली वाहिली। माणूस जिवंत असताना किंमत ओळखायला शिका, अशा भावनाही त्यांनी व्यक्त केल्या। भुईबावडा विभाग भाजपचा बालेकिल्ला आहे। निवडणुकीपुरते विरोधक येतात, मात्र त्यांचं दुकान 7 फेब्रुवारी नंतर बंद होणार, अशी टीका भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र साठे यांनी केली आहे। हक्काचे सहकारी म्हणत मंत्री नितेश राणेंचा उल्लेख केलाय। सतीश सावंतांच्या येण्यानं संघटना मजबूत होईल, असा विश्वासही पत्रकारांशी बोलताना नितेश राणेंनी व्यक्त केलाय। ठाकरेंना हक्काचे उमेदवारही मिळत नाहीत, त्यामुळे महायुतीचे उमेदवार घासून नाही तर ठासून येतील, असा विश्वास मंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलाय। दादा साईल यांच्या प्रचारार्थ सभेत पावशीच्या सरपंच वैशाली पावसकर यांनी आमदार निलेश राणेंच्या कार्याचं तोंड भरून कौतुक केलं। गेल्या 15 वर्षात जे साध्य झालं नाही ते आमदार निलेश राणेंनी अवघ्या 1 वर्षात करून दाखवल्याचं त्या म्हणाल्या। रत्नागिरी जिल्ह्यात टीबी मुक्त करण्यासाठी क्षयरोग विभागाच्या वतीनं 1 जुलै ते 31 डिसेंबर पर्यंत घरोघरी जाऊन संशयित रुग्णांची तपासणी करण्यात आली। या मोहिमेत तब्बल 155 क्षयरुग्ण आढळून आले। रत्नागिरी जिल्ह्यातील 35 समुद्र किनाऱ्यांवर कासव संवर्धनाचं काम हाती घेण्यात आलंय। आतापर्यंत 179 घरट्यांमधून 18,736 अंड्यांचे यशस्वीरित्या संरक्षण करण्यात आलं। 7 फेब्रुवारीला होणाऱ्या निवडणुकीसाठी उद्योग आस्थापना आणि कारखान्यांमधील कामगार कर्मचाऱ्यांना सुट्टी किंवा सवलत देणं बंधनकारक असल्याचं परिपत्रक उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म विभागानं जारी केलंय। अजित पवारांचे पुतणे आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवारांनी सेकंड इन कमांड शांभवी पाठक यांच्या कुटुंबियांची भेट घेतली। दिल्ली येथील पाठक यांच्या निवासस्थानी जात रोहित पवारांनी शांभवी यांच्या आईवडिलांचं सांत्वन केलं। महापालिका निवडणुकीच्या पराभवानंतर मनसेची महत्त्वाची बैठक पार पडली। राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांसह पक्षातील प्रमुख नेत्यांसह ही बैठक घेतली। राज्यात पुढील काही दिवसात वातावरण झपाट्यानं बदलणार असून अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते। राज्यातील काही भागात भारतीय हवामान विभागानं येलो अलर्ट देखील दिलाय। वर्षभरापूर्वीच संसार थाटला, पण नियतीनं घात केला। बदलापूर इथं रेल्वे स्थानकात शनिवारी सकाळी धावत्या लोकलमध्ये चढताना 28 वर्षीय नवविवाहितेनं जीव गमावलाय। घटनेचा थरारक सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय।
राहुल गांधींनी सभागृहात माजी जनरल मनोज नरवणे यांच्या पुस्तकाचा उल्लेख केलाय। त्यावर सत्ताधाऱ्यांनी आक्षेप घेतला, पण बराच वेळ राहुल गांधी बोलण्यावर ठाम राहिल्यानं गोंधळाची स्थिती निर्माण झाली।